प्रथमेश्वरा वक्रतुंडा मूषकवाहना लंबोदरा कार्यारंभी स्मरतो तुला हे गजानना गणनायका श्री गजाननाय नमः। जय तु जय देवी सा तेरी माते। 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 ओवाळी तो आरती ठेवूनी गुणनाते। ओवाळी तो आरती ठेवूनी कुळनाते। देवी तू शुभ कल्याणी माते, देवी तू वरदायिनी माते। देवी तू शुभ कल्याणी माते, देवी तू वरदायिनी माते। ओठावरी आम्हा भक्तांच्या रोज तुझी आरती। ओठावरी आम्हा भक्तांच्या रोज तुझी आरती। सातेरी देवी आम्हा तुझ विण कोण तारी। सातेरी देवी आम्हा तुझ विण कोण तारी। तुझ विण कोण तारी, तुझ विण कोण तारी। नमोस्तुते नमोस्तुते देवी सातेरी। देवी सातेरी नमोस्तुते नमोस्तुते देवी सातेरी। देवी सातेरी नमोस्तुते नमोस्तुते देवी सातेरी। देवी सातेरी। शुभ कार्य आरंभ होई तव स्तवनी तुझा। शुभ कार्य आरंभ होई तव स्तवनी तुझा। तुझ लागी शीघ्र घे प्रार्थना आम्हा भक्तांना ठेशी मना। तुझ लागी शीघ्र घे प्रार्थना आम्हा भक्तांना ठेशी मना। तू गे सृष्टी वृषी अमुची तूच सर्व मंगला। तू गे सृष्टी वृषी अमुची तूच सर्व मंगला। अगणित तुझीच गाथा चरणी तुझ्या ठेवितो माथा। अगणित तुझीच गाथा चरणी तुझ्या ठेवितो माथा। ओवाळी तो आरती
माते देवी तू शुभ कल्याणी माते, देवी तू वरदायिनी माते. ओठावरी आम्हा भक्तांच्या रोज तुझी आरती. ओठावरी आम्हा भक्तांच्या रोज तुझी आरती. सातेरी देवी आम्हा तुझ बिन कोण तारी. सातेरी देवी आम्हा तुझ विण कोण तारी, तुझ विण कोण तारी, तुझ विण कोण तारी. नमोस्तुते नमोस्तुते देवी सातेरी. देवी सातेरी नमोस्तुते नमोस्तुते देवी सातेरी. देवी सातेरी नमोस्तुते नमोस्तुते देवी सातेरी. देवी सातेरी सातेरी जगदंबे भवानी स्मरितो तुझी रजनी भाव भाव गे. अंबे देवी तो मस्तक तव चरणी, जय तू जय देवी सातेरी माते. जय तू जय देवी सातेरी माते, सातेरी माते. हर हर शंकर सांब सदा शिव. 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 शंकरा शिव हरा गौरीनाथा भोलेनाथा. शंकरा शिव हरा गौरीनाथा भोलेनाथा. वृषभारूढा फणीभूषणा. वृषभारूढा फणीभूषणा. दशभुज पंचानना. दशभुज पंचानना. ओवाळी तो आरती हे विश्वंभरा. ओवाळी तो आरती हे विश्वंभरा. भूतनाथाय शिव हर देवाय भस्मांगरागाय नमः शिवाय. भूतनाथाय शिव हर देवाय भस्मांगरागाय नमः शिवाय. विभूती जटाधारी सुंदर शंभो शंभो महादेवा शंभो महादेवा. ब्रह्मा विष्णु सदाशिवार अर्धांगी धारा. ब्रह्मा विष्णु सदाशिवा हर हरदांगी धारा. ओंकार व्यापसिद्धेश्वर तू शिव गिरिजा रमणा.
शिव हर देवाय भस्मांगरागाय नमः शिवाय भूतनाथाय शिव हर देवाय भस्मांगरागाय नमः शिवाय विभूतिमाळा मदजटाधारी सुंदर शंभो शंभो महादेवा शंभो महादेवा उन्मत्वेष प्रच्छन्नाय सर्वलोक प्रजपथाय नक्षत्र साधकाय आर्द्रचर्म भरवृताय उन्मत्वेष प्रसन्नाय सर्वलोक प्रजपताय नक्षत्र साधकाय आर्द्रचर्म भरभृताय असुरेन्द्र बंधनाय सर्वसाधु निषेधाय देवासुर महेश्वराय हर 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 शंकराय असुरेन्द्र बंधनाय सर्वसाधु देवासुर महेश्वराय हर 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 शंकराय उन्मत्वेष प्रसन्नाय सर्वलोक प्रजपताय नक्षत्र साधकाय आर्द्रचर्म भरभृताय असुरेन्द्र बंधनाय सर्वसाधु देवासुर महेश्वराय हर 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 शंकराय हर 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 शंकराय हर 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 शंकराय शिवाय नमः ओम नमः शिवाय नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय भूतनाथाय शिव हर देवाय भस्मांगरागाय नमः शिवाय भूतनाथाय शिव हर देवाय भस्मांगरागाय नमः शिवाय विभूतिमाळा मदजटाधारी सुंदर शंभो शंभो महादेवा शंभो महादेवा शंभो महादेवा कटम गाळीत गरजत जाऊ दादा महाराज डोळ्याने पाहू कटम गाळीत गरजत जाऊ दादा महाराज डोळ्यांनी पाहू कटम गाळीत गरजत जाऊ दादा महाराज डोळ्याने पाहू कटम गाळीत गरजत जाऊ दादा महाराज डोळ्यांनी पाहू कांबळ गोंधळी दादाला वाहू मना सांगणे गाराणे घालू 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 कटम गाळीत गरजत जाऊ दादा महाराज डोळ्याने पाहू कटम गाळीत गरजत जाऊ दादा महाराज डोळ्यांनी पाहू कांबळ गोंधळी दादाला वाहू मना सांगणे गाराणे घालू कांबळ गोंधळी
गजर गजर दादांचा, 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 कटमगाड महाराजांचा, गजर गजर दादांचा, कटमगाळ महाराजांचा, गजर गजर दादांचा, गजर गजर दादांचा, गजर गजर दादांचा, गजर गजर दादांचा. समेस्त गोंयकारांक गणेश चतुर्थीच्यो हुनहुनीत परबी. ब्रह्मा स्पोर्ट्स क्लब साखळी, रवींद्र भवन साखळे एक्वा स्पाइस पुणे आणि शैलेश चारी. Savor the ultimate dining experience at Copper Leaf. Enjoy delicious biryanis, kebabs and seafood. Relish mouth-watering fish thali at reasonable price. Celebrate your special moments at our party hall, only at award-winning and most popular restaurant. Copper Leaf, Shogun Road, Polvaram, Goa. For table reservation and home delivery, call 755-8298-641. Mayflower Enclave. Dream of living in the lap of nature. With state-of-the-art residential apartments exclusively designed to suit your lifestyle. Don't just experience bliss, start living it. Sunflower Estate. Book your villa on the banks of the Karamboli Lake, a bird watcher's paradise. 8-row villas with plush interiors, a natural way to live. Mayflower Enclave and Sunflower Estates by Sardesai Group. Wishing all clients well wishes and all Goans a very happy Ganesh Chaturthi. Customer satisfaction is blessing. Rajdeep Builders provide fully furnished, good quality residential flats with 5 years warranty. Completed projects: Taligaon, Mapsa, Bartley Panji, Dona Paula, Chimbel and Santa Cruz. Ongoing projects: Mercedes, row houses cum flats in Socorro and Cabeza, Santa Cruz. Success begins with dreams. Then it is followed by good planning, struggle, Suddha Karma, and finally rewards, that is, success. The most powerful tool we have is power of positive thoughts. Rajdeep Builders. Our address is 202 2nd floor, Matthias Plaza, above Canara Bank, 18 June Road, Panji, Goa. You can call us on 0832 222 7755 or 56. You can also visit our website www.rajdeepbuilders.com. श्री गजाननाय नमः. जगन्नाथा श्री हरिदेवा आरती गातो स्वच्छंदे जगन्नाथ
स्वच्छन्दे जगन्नाथा श्रीहरिदेवा आरती गातो स्वच्छन्दे जय जयाजी जगन्नाथा आरती गातो स्वच्छन्दे जय जयाजी जगन्नाथा आरती गातो स्वच्छन्दे वेङ्कटेश्वरा हे जगदीशा वेङ्कटेश्वरा हे जगदीशा वेङ्कटेश्वरा हे जगदीशा जगत्पालका जय जय हे बालाजी शेजेवरी तो बहुडला तो शेजेवरी जो पाहुडला तो शेषनाग शयनी सावा शेषनाग शयनी असावा शेषनाग शयनी सावा शयनी असावा महालक्ष्मी करीत से सेवा जय जय बालाजी देवा जय जय बालाजी देवा जय जय बालाजी देवा शंख चक्र गदाधारी शंख चक्र गदाधारी तिरुमलाच्या पायथ्याशी तिरुमलाच्या पायथ्याशी प्रगटला श्रीहरी प्रगटला श्रीहरी बालाजी देवा तिरुपति बालाजी देवा तिरुपति बालाजी देवा तिरुपति बालाजी देवा लक्ष्मीकांता दशावतारा लक्ष्मीकांता दशावतारा गरुड वाहना चतुरानन ताता गरुड वाहना चतुरानन ताता चतुरानन ताता चतुरानन ताता अमृत मंथन देवदानवानी रचिले दक्षिणी देवा मोहिनी रूप तू घेतिले मोहिनी रूप घेऊनी देवा ब्रह्मांड तारिले ब्रह्मांड तारिले ब्रह्मांड तारिले ब्रह्मांड तारिले ब्रह्मांड तारिले ब्रह्मांड तारिले गोविंदा गोविंदा श्री हरी गोविंदा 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 श्री हरि गोविंदा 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 श्री हरी गोविंदा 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 श्री हरि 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 गोविंदा जय देव
वागेश्वरी माते जय देवी वागेश्वरी माते जय देवी वागेश्वरी माते जय देवी वागेश्वरी माते आरती ओ वाळू तुझला ज्ञानेश्वरी माते आरती ओ वाळू तुझला ज्ञानेश्वरी माते वीणावादिनी स्वरदायिनी वीणावादिनी स्वरदायिनी वीणावादिनी स्वरदायिनी स्वरदे शारदे वरदे मयुरेश्वरी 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 मयूरावरी आरूढ शारदा वीणावादिनी मयुरावरी आरूढ शारदा वीणावादिनी स्वर आरती ओ वाळीन तुझला स्वरगामिनी स्वर आरती ओ वाळीन तुझला स्वरगामिनी शारदे स्वरगामिनी वरदे स्वरगामिनी पूर्ण परब्रह्म ज्ञानदे पूर्ण परब्रह्म ज्ञानदे पामर मी उभा द्वारे पामर मी उभा द्वारी स्वरदे माते आरती गाया स्वरदे माते आरती गाया अर्पिन स्वर सुमने तव चरणी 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 शारदे वागेश्वरी ज्ञानदे ज्ञानेश्वरी शारदे वागेश्वरी ज्ञानदे ज्ञानेश्वरी स्वरावली तव चरणी अर्पितो माते स्वरावली ही तव चरणी अर्पितो माते रे ग प ध प ध सा रे ग रे ग प ग प ध सा द प ग प ध सा प ध सा सारे ग रे सारे नि सारे धनि सा ज्ञान सागर हा हृदयी भरू दे जय देवी जय मयुरेश्वरी जय वागेश्वरी जय ज्ञानेश्वरी ज्ञान दे निरंतरी ज्ञान दे निरंतरी मयुरावरी भयसोनी दर्शन दे सरस्वती तू प्रसन्न हो मयुरावरी भयसोनी दर्शन दे सरस्वती तू प्रसन्न हो सरस्वती तू प्रसन्न हो सरस्वती तू प्रसन्न हो समयीची
वात पेटली देवा तुका भेटली देवा तुका भेटली समयची वात पेटली देवा तुका भेटली समयची वाट पेटली देवा तुका भेटली समयची वात पेटली देवा तुका भेटली समयची वाट पेटली देवा तुका भेटली उजवाडाची किरण फाकारली उजवाडाची किरण फाकारली देवा तुझ्या पायाकडे बाळा तुझी एकटावली देवा तुझ्या पायाकडे बाळा तुझी एकटावली देवा तुझ्या पायाकडे बाळा तुझी एकटावली मोठ्या हातातेरी तो गुलाल उबेलो थांबवले तो मोत्या सातेरी तो गुलाल उबैलो थांबावे तो गुलाल उबैलो थांबावे तो गुलाल उबैलो थांबावे तो गुडिय खेळलो आजोबा कटंगा दादा महाराजा गुडियो खेळलो आजोबा कटंगा दादा महाराजा माझे माये कुंकळ काणी छल्या फुलांनी सोबल्या गे माझे माये कुंकळ कानी झल्या फुलांनी सोबल्या गे आई मध्ये लैराई तांब्या कशात बसल्या गे आई मध्ये लैराई तांब्या कशात बसल्या गे तांब्या कशात बसल्या गे तांब्या कशात बसल्या गे पर्वताच्या उंच माथ्यावर सासाय तुझी चंद्रेश्वरा पर्वताच्या उंच माथ्याचा साय तुझी चंद्रेश्वरा परशुरामाची भूई राखा बाबा माझ्या बोडगेश्वरा परशुरामाची भूय राखता बाबा माझ्या बोडगेश्वरा बाबा माझ्या बोडगेश्वरा बाबा माझ्या बोडगेश्वरा मोठ्या हातातेरी तो गुलाल उबेलो थांबवले तो मोत्या सातेरीचो गुलाल उबैलो थांबावले तो गुलाल उबैलो थांबावले तो गुलाल उबैलो थांबावले तो गुलाल उबेलो जांबावले तो कूक डेकोरेशन तर्फे तुमकां सगळ्यांक गणेश चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थी तुमकां भरभराटीची आनी मोलादीक हेजी वचूं. डेकोरेशन एक करपाची संदी दिली म्हणून हांव प्रोडक्ट मिडियाच्या मनात आजातल्यान हे बरें करूं. कंठी झळके माळ मुक्ता फळांची
Quality and precision, the mantra of good engineering. As dealer of quality pumps and electrical contractors of repute, we always look at the foundation of great engineering principles as our guiding star, our philosophy, and we put it to work every day. Dealers for Willow pressure pumps, fluid and power automations, electrical contractor and consultants, infrastructure project for electrical work which includes extra high voltage, underground cabling, internal wiring for residential, commercial and industrial clients. SuperX Fire Services. God creates and saves. We, SuperX with honesty, serve to save. Be responsible while lighting fireworks. Celebrate the festival in a safe way. Have a safe, secure and prosperous Ganesh Chaturthi. We deal in all types of fire protection equipments and latest systems. Visit us at SuperX Fire Services, office number 214, Shiv Towers, Pato Plaza, Panji, Goa. You can call us on 0832 2438 886 or 9049 395767. You can also email us at superxfireservice@gmail.com. You can also log into our website www.superxfireservicegoa.com. Time tested and reliable since 1989. Supported by Zuari Agrochemical Limited. गणनाथाय गजाननाय लंबोदराय परशुहस्ताय मेघनाथाय दुर्गापुत्राय मम कार्यसिद्धि कुरु मम कार्यसिद्धि कुरु मम कार्य सिद्धि कुरु श्री गजानन महाराज की जय। हे विघ्नहरा हे गणनायका विघ्नहरा हे गणनायका विघ्नहरा हे गणनायका विघ्नहरा हे गणनायका विघ्नहरा शिव गौरीचा सुता हे रिधी सिद्धीचा वरा शिव गौरीचा सुता हे रिधी सिद्धीचा वरा कार्यारंभी सविती तुझ हे मंगलमूर्ती मोरया कार्यारंभी सविती तुझ हे मंगलमूर्ती मोरया
पंचारती तुझ ओवाळीती हे पूर्ण कर कामना पूर्ण कर कामना एकदंता वक्रतुंडा दीन दयाळा दीन दयाळा करुणा करा हे वरदा अवघी विघ्ने नेसी विलया गजानना मोरया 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 पीतांबर परिधान पायी घुंगुर ध्वनी गाजती पीतांबर परिधान पायी घुंगुर ध्वनी गाजती ब्रह्मादिक सुरवर नर नित्य तुझ पूजिती ब्रह्मादिक सुरवर नर नित्य तुझ पूजिती देसी मुक्ती भक्त जना हे दया घना देसी मुक्ती भक्त जना हे दया घना भक्तलीन तव पदी हे विघ्ननाशका भक्तलीन तव पदी हे विघ्ननाशका हे विघ्ननाशका एकदंता वक्रतुंडा दीन दयाळा दीन दयाळा मोरया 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 शरण आम्ही तुझ आता पायी ठेवूनिया माथा शरण आम्ही तुझ आता पायी ठेवूनिया माथा देमती तव गुण गाया लंबोदरा गणनायका मोरया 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 हरिहर तारिके माते महाल से महाल से हरिहर तारिके माते महाल से हरिहर तारिके माते महाल से
पाजुनी अमरत्वर दाते छत्रपाणी अवतारी मुंडधारिणी माते छत्रपाणी अवतारी मुंडधारिणी माते नारायणी माते मनमोहिनी माते वर्णपुरी अवतरसी गोमंतकी वर्णपुरी अवतारसी गोमंतकी संकट येता माते नाम घेतो तुझे मुखी संकट येता माते नाम घेतो तुझे मुखी जय महालसा नारायणी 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 महालसा नारायणी महालसा नारायणी जय महालसा नारायणी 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 उत्सवी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी उत्सवी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी जायांच्या माळात माते विराजसी जायांच्या वाहनात माते विराजशी सोज्वळ सुंदर तुझी गे मोदी सोज्वळ सुंदर तुझी गे मूर्ती साता समुद्रा महालसा कीर्ती साता समुद्रा महालसा कीर्ती महालसा कीर्ती महालसा कीर्ती अमृत मोहिनी वरदायिनी सुखदायिनी माते जय तू जय अमृत मोहिनी वरदायिनी सुखदायिनी माते समुद्र मंथनी अमृत पाजुनी अमरत्वर दाते समुद्र मंथनी अमृत पाजुनी अमरत्वर दाते अमरत्वर दाते दीपस्तंभ भक्तीचा पेटवुनी तव चरणी दीपस्तंभ भक्तीचा पेटवली तव चरणी आळवितो नमितो तुझ हे देवी नारायणी आळवितो नमितो तुझ हे देवी नारायणी नमो नारायणी महालसा नारायणी नमो नारायणी महालसा नारायणी शांत क्रांत मोहिनी असुर दैत्य संवारिणी गोमंतक भूतारिणी नमो नारायणी महालसा नारायणी नमो नारायणी महालसा नारायणी नमो महालसा नारायणी आज मला दिंडीला
जाऊ दे नाई आज मला दिंडीला जाऊ दे नाई दिंडीत विठ्ठल संगे राखुमाई आज मला दिंडीला जाऊ दे नाई आज मला दिंडीला जाऊ दे नाई दिंडीत विठ्ठल संगे राखुमाई दिंडीत विठ्ठल संगे रखुमाई दिंडीत विठ्ठल संगे रखुमाई दिंडीत चालतो विठूचा गजरा दिंडीत चालतो विठूचा गजरा बांधून दे आई कांदा भाकरा बांधून दे आई कांदा भाकर बांधून दे आई कांदा भाकर जय विठोबा रखुमाई जय विठ्ठले रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठ्ठले रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठ्ठले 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 रखुमाई जय विठ्ठले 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 रखुमाई तुळशी वृंदावन घेऊनी डोई चाललो पंढरी तुळशी वृंदावन घेऊनी डोळी चाललो पंढरी विठू माझा सावळा उभा विटेवरी विठू माझा सावळा उभा विटेवरी त्याच्या भेटीला जाऊ दे नाई हो त्याच्या भेटीला जाऊ दे नाई आज मला आज मला दिंडीला जाऊ दे नाई दिंडीत विठ्ठल संगे रखुमाई दिंडीत विठ्ठल संगे रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठ्ठले रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठ्ठले रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठ्ठले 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 रखुमाई जय विठ्ठले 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 रखुमाई विठू माझा कैवारी विठू माझा कैवारी विठ्ठलवाडीचा मी भक्त आलो तुझिया द्वारी विठ्ठलवाडीचा मी भक्त आलो तुझिया द्वारी बोला विठ्ठल विठ्ठल गजरी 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 विठ्ठला मी तुझा रे तूच माझी माऊली विठ्ठल विठ्ठल गजरी विठ्ठल विठ्ठल गजरी विठ्ठल विठ्ठल गजरी
चणेकर क्लासिक घरगुती पारंपरिकरित्या चणेकर कुटुंब तयार करतात ते खाजे, गरम मसालो आणि हेर गोड पदार्थ जसे लाडू, चकऱ्यो, शंकरपाळ्यो, फरसाण, चिवडो, गोवन स्टाईल भडंग आणि काजू बर्फी. ताजे, उच्च दर्जाचे आणि पोषक खावपाचे पदार्थ म्हळ्यार चणेकर क्लासिक वडाचा वाडा दिवचले. चवथ आणि दिवाळेच्या वजांच्यो ऑर्डरी आयजूच दिया. चणेकर क्लासिक्स 9623023444. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सर्वदा. हांव प्रदीप शेठ, भारतीय जनता पार्टी जनरल सेक्रेटरी. पक्षाच्या आणि आमच्या मडकय मतदारसंघाच्या सगळ्या कार्यकर्त्यां तर्फे हांव तुमकां ह्या गणेश चतुर्थीची उन्होलीत परबी दिता. हे वर्ष निवडणुकीचे वर्ष आसा. येता त्या 19च्या वर्षात देशाचे प्रायम मिनिस्टर म्हणून श्री नरेंद्र मोदी हांकां आमी तेंको दिवपाक जाय. गणराया कडेन आमी त्यांचे यशा बद्दल आमी मागपाक जाय. Welcome to JK Hotel with AC and non-AC family restaurant and lodge. We serve authentic Goan food with special Goan fish curry rice. Visit Bhavani Creators for fresh Goan taste, bakery products, cakes, pastries, puffs and biscuits. JK Hotel.